नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? आमच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना खोकला झाला की तो लवकर बरा होत नाही अशी तक्रार आपण बऱ्याच लोकांकडून ऐकतो. पण खोकल्यामध्येही काही प्रकार आहेत. यापैकीच एक म्हणजे कोरडा खोकला. जर तुम्ही कोरड्या खोकल्याने त्रस्त असाल आणि हा खोकला बरा होत नसेल तर काळजी घेणे खूप गरजेचे आहे. कोरडा खोकला हा कोणत्याही ऋतूमध्ये होऊ शकतो. कोणतीही ॲलर्जी किंवा प्रदूषणाचा त्रास तुम्हाला होत असेल तर कोरडा खोकला हा नक्की होतो. कोरड्या खोकल्यामध्ये कफ नसतो. घसा कोरडा पडून तुम्हाला सतत खोकला येत राहतो. त्यासाठीच आज आपण खोकल्यासाठी घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर मग काय आहेत ते घरगुती उपाय आपण पाहूयात. तुळस ही खोकल्यावर खूप फायदेशीर आहे. तुळशीच्या पानांचा वापर करून आपण कोरड्या खोकल्यापासून मुक्तता मिळवू शकतो. एका भांड्यात 1 कप पाणी घ्या. त्यात 7 ते 8 तुळशीची पाने टाका. ते पाणी चांगले उकळवा. नंतर थंड झाल्यास ते गाळून घ्या. रोज हा काढा रात्री झोपण्यापूर्वी आठवणीने प्या. मध. कोरड्या खोकल्यावर मध हा अत्यंत गुणकारी आहे. त्यामुळे आराम मिळतो. मधामुळे घशातील खवखव कमी होते. मध हे साधे असले तरीही खूप गुणकारी आहे. मध हे लाळेमध्ये मिसळते. त्यामुळे खोकला कमी होतो. 1 चमचा मधामध्ये आले आणि लिंबाचा रस मिक्स करा व ते रोज घ्या. ह्याच्या सेवनामुळे कोरडा खोकला कमी होतो. हळद व दूध. एका ग्लासमध्ये गरम दूध घ्या व त्यामध्ये थोडी हळद मिक्स करा व ते गरम दूध सेवन करा. ह्यामुळे कोरडा खोकला लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. खडीसाखर. खडीसाखर चघळत राहणे. त्यामुळे कोरडा खोकला कमी होतो. वरचेवर खोकल्याचा त्रास होत असेल तर खडीसाखर जवळ ठेवावी व त्याचे सेवन करावे. त्यामुळे कोरडा खोकला कमी होण्यास नक्कीच मदत होते. आले. आपल्याला तर माहीतच आहे, सर्दी आणि खोकला झाल्यावर आपण नेहमी आल्याचा चहा सेवन करतो. आले ही खोकल्याची तीव्रता कमी करते. एका भांड्यात 1 कप पाणी घ्या. त्यात थोडे आलेचे तुकडे टाका. ते थोडा वेळ उकळवा. नंतर ते पाणी दिवसभरात थोडे थोडे प्या. त्यामुळे कोरडा खोकला दूर होण्यास तुम्हाला नक्की मदत होईल. हे घरगुती उपचार तुम्ही नक्की करून पहा आणि हे घरगुती उपचार तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.